नमस्कार, मी अनुश्री. अनुश्रीज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रोज रोज भाजीपोळी खाऊन कंटाळा आला असेल ना, तर आज आपण बनवणार आहोत समथिंग स्पेशल, पनीर फ्रँकी. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत अगदी सर्वांना आवडणारी आजची आपली ही रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. तर सर्वात आधी आपण आता डो तयार करून घेणार आहोत. डो तयार करण्यासाठी इथे मी 250 ग्रॅम मैदा घेतला आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडंसं तेल आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जशा प्रकारे आपण चपाती बनवण्यासाठी डो तयार करतो तशाच प्रकारे हा डो आपल्याला तयार करायचा आहे. आणि हे छान मिक्स झालं की याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून सॉफ्ट डो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आणि हे बघा, आपला डो रेडी आहे. याला थोडंसं वरती तेल लावून आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी याला झाकून ठेवायचं आहे. आणि आता आपण फ्रँकीसाठी लागणारं आतमधलं स्टफिंग तयार करून घेऊयात. तर मी गॅसवरती एक पॅन चढवलेला आहे. पॅन छान तापलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता थोडंसं तेल घालून घेऊयात. आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये बारीक चॉप केलेला लसूण आणि बारीक चॉप केलेलं अद्रक आणि याला तेलात व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हे फ्राय झालं की याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि कांदा थोडा परतला गेला की याच्यामध्ये बारीक चिरलेली शिमला मिरची आणि हे तेलामध्ये छान फ्राय झालं की याच्यामध्ये 1 वाटी टोमॅटो प्युरी आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हे सर्व मिश्रण आपण तेलामध्ये 5 मिनिटांसाठी छान परतून घेऊयात, जेणेकरून टोमॅटो प्युरीला छान तेल सुटेल. आणि हे बघा, टोमॅटो प्युरी छान शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. 1 चमचा हळद, 2 चमचे मिरची पावडर, थोडासा गरम मसाला आणि थोडीशी कसुरी मेथी आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हे सर्व मसाले तेलात छान परतले गेले की याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा ग्रीन चिली सॉस, 1 ते 1.5 चमचा रेड चिली सॉस आणि थोडासा सोया सॉस आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडंसं याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. आणि आपण पनीर फ्रँकी बनवतो आहे, तर याच्यामध्ये हे पनीरचे तुकडे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यात थोडीशी कोथिंबीर आणि आणखी 5 मिनिटं आपण याला झाकण ठेवून शिजवून घेऊया. 5 मिनिटं झालेली आहेत आणि चटपटीत असं हे आपलं स्टफिंग तयार आहे. आणि आता आपण फ्रँकीसाठी लागणारी चपाती तयार करून घेऊयात. साधारण 15 मिनिटं झालेली आहेत आणि डो छान सेट झालेला आहे. जशा प्रकारे आपण चपाती बनवतो तशाच प्रकारे आपल्याला याची एक चपाती तयार करून घ्यायची आहे. फक्त ही जी चपाती आहे ही आपल्याला पातळ लाटायची आहे. आणि अशा प्रकारे ही आपली चपाती लाटून तयार आहे. तर मी गॅसवरती एक तवा चढवलेला आहे. तव्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे आणि जशा प्रकारे आपण चपाती भाजतो तशाच प्रकारे याला भाजून घ्यायचं आहे. आणि ही आपली फ्रँकीसाठीची चपाती तयार आहे. आणि आता आपण फ्रँकी तयार करून घेऊया. चपातीवरती थोडासा टोमॅटो सॉस आणि थोडीशी ग्रीन चटणी. ही ग्रीन चटणी कशी बनवायची याची रेसिपी आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. आणि हे छान पसरवून झालं की आपण तयार केलेली जी स्टफिंग आहे ती याच्यावरती घालून घेऊयात. आणि याच्यावरती आता बारीक चिरलेला कांदा, थोडासा चाट मसाला आणि कोथिंबीर आणि याला व्यवस्थित रोल करून घ्यायचं. आणि आता ही आपली चटपटीत पनीर फ्रँकी तयार आहे. मग काय, आवडली ना आपली ही आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका झणझणीत आणि चमचमीत रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्त रहा, खात रहा. थँक्यू.